अखिल भारतीय गुरु रविदास समता परिषद आयोजित 6वे अखिल भारतीय गुरु रविदास साहित्य संमेलन 25 डिसेंबरला नांदेड जिल्ह्यातील हदगाव येथील गुरु रविदास सांस्कृतिक सभागृहात सकाळी 8 ते रात्री 9 या वेळेत भरगच्च कार्यक्रमांच्या मेजवानीसह मोठ्या थाटामाटात संपन्न होणार आहे. तरी नांदेड जिल्ह्यातील नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन गुरु रविदास समता परिषदेचे संस्थापक चंद्रप्रकाश देगलूरकर यांनी केले आहेत. अखिल भारतीय गुरु रविदास समता परिषदेच्या वतीने साहित्यिक चळवळ आम्ही सुरू केलेली आहे. अखिल भारतीय गुरु रविदास समता परिषद ही अराजकीय सामाजिक चळवळ आहे आणि या चळवळीच्या माध्यमातून अखिल भारतीय गुरु रविदास साहित्य संमेलन ही चळवळ आम्ही सुरू केलेली आहे. यामागचा उद्देश समाजामध्ये शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक आणि साहित्यिक चळवळ निर्माण व्हावी, ती चळवळ गतिमान व्हावी समाजामध्ये या उद्देशाने, तसेच गुरु रविदासांच्या क्रांतिकारी विचारांचा घरोघरी प्रचार व्हावा या उद्देशाने आम्ही आजवर 5 अखिल भारतीय स्तरावरची संमेलनं घेतलेली आहेत आणि 6वे अखिल भारतीय गुरु रविदास साहित्य संमेलन नांदेड जिल्ह्यातील हदगाव या ठिकाणी येत्या 25 डिसेंबर 2021 रोजी एक दिवसीय साहित्य संमेलन आयोजित करण्यात आलेले आहे. मनुस्मृती दहन दिनाच्या स्मृतिप्रित्यर्थ हे साहित्य संमेलन आयोजित करण्यात आलेलं आहे आणि त्यामध्ये देशभरातील सामाजिक कार्यकर्ते, साहित्यिक, लेखक, पत्रकार, विचारवंत, राजकीय नेते आदी मान्यवर मंडळी या साहित्य संमेलनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी होणार आहे आणि दिवसभर सकाळी 9 वाजेपासून ते रात्री 9 वाजेपर्यंत साहित्याची एक प्रकारची मेजवानीच या एक दिवशीय हदगावच्या साहित्य संमेलनामधून दिली जाणार आहे. तरी आपण याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी व्हावं.